गडी खांब गडीचा मेढा, गडी अंक टंक सुंक सवरगादी, गादीवर पडगादी, डाव पाछाव मलराव स्थापनाचारी, सोन्याच्या वाटियेवरी रुपेचा गोळा, 52 ब्रदांचा पाठ परिमळा, उद्धरती 500 सतियांची महिमा, काळी गादी पांढरी स्वाती, तीही भुईची उपरी, सुवर्णाचा कलश, गुत्ती मसराटी, गजागण बेतुराण बोलावून आणिला, माणिकेसी खांब घातला, 12 रायाचा जुजार, 12 राय खांडी स्थळी केले, 13वे राज्याचा अंकण, घडिये कसिंह भैरपाळ, शरणांगता रक्षपाळ, आले गेले यांचा प्रतिपाळ, उल्लंघून धाडिता बळी आश्रमाचा आमला, पोटीचे देती पण पाठीचे राखती, शरणांगता वज्रपंजरो